आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. राष्ट्रीय वेटलिफ्टर तेजस जोंदळेवर होतोय अन्याय, देशाचे नाव शिखरावर नेऊनही शिष्यवृत्तीपासून वंचित. पंतप्रधान मोदींच्या खेलो इंडिया खेलोमध्ये खेळाडूंवर अन्याय होत असल्याचे चित्र असून, शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील राष्ट्रीय वेटलिफ्टर तेजस जोंदळे हा शिष्यवृत्तीपासून अद्याप वंचित असल्याची माहिती समोर आली आहे. शिरोळ तालुक्यातील राष्ट्रीय वेटलिफ्टर कुमार तेजस जोंदळे यांनी देशपातळीवर नाव केलं, मात्र खेलो इंडिया खेलो योजनेतून जाहीर झालेल्या शिष्यवृत्तीपासून तो अद्याप वंचित आहे. देशासाठी तन मन अर्पण करून खेळत पदकं मिळवणाऱ्या अशा राष्ट्रीय खेळाडूंना शासनानं जाहीर केलेली लाखो रुपयांची शिष्यवृत्ती जर मिळत नसेल तर तो या खेळाडूंवर होणारा जुलूमच म्हणावा लागेल. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी याबाबत पुढाकार घेऊन क्रीडा मंत्र्यांकडे माहिती घ्यावी आणि या गुणी खेळाडूंना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी सरपंच सुरगोंडा पाटील यांनी याविषयी खंत व्यक्त केली आहे. मानकर न्यूज साठी हेरवाडहून मोहन जमादार. माझं नाव तेजस दत्तात्रय जोंदळे, मी हेरवाडचा विद्यार्थी आहे. मी यावर्षी राज्यस्तरीयमध्ये प्रथम घेऊन आसाम येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत माझी निवड झाली व तेथे माझा रौप्य पदक मला मिळाले व पंतप्रधान यांचे नवीन उपक्रम खेलो इंडिया स्कूल गेम्स यामध्ये माझी निवड झाली व तेथे मला कांस्य पदक मिळाले व त्याची अजूनही मला शिष्यवृत्ती मिळाली नाही. का मिळाली नाही याची मला सविस्तर माहिती पाहिजे. या संबंधात मी माहिती विचारला असता मला सगळीकडे उडवाउडीची उत्तर मिळत आहेत, याची कोणतरी दखल घ्यावी. पद्धतीचा अन्याय खेळाडूंवर होत असेल तर खेळाडू तयार होतील काय, याची दखल शासनाने घ्यावी. नमस्कार, मी हेरवाडचा सरपंच सुरगोंडा पाटील. आज आमच्या इथे तेजस दत्तात्रय जोंदळे हा खेळाडू खेलो इंडियामध्ये दिल्ली येथे झालेल्या खेलो इंडियामध्ये भाग घेतला आणि त्याचा तृतीय क्रमांक आला. तरी पण त्याला जे शिष्यवृत्ती मिळणार होती ते अद्यापर्यंत मिळालेली नाही आणि ती शिष्यवृत्ती काय मिळालेली नाही त्याला कुठलेही त्याचं कारण दिलेलं नाही आणि ते न देता त्याला शिष्यवृत्ती काय मिळाली नाही त्याच्यावर झालेला अन्याय हा दूर झाला पाहिजे. नाहीतर असले उदयोन्मुख खेळाडू कधीही तयार होणार नाहीत. आज आपल्या परिसरात कुर्नवड येथे बरीच जिम व मंडळे आहेत, त्यांनी असल्या प्रकारचे खेळाडू तयार केले आहेत आणि मग जर असं जर होत असेल तर त्या खेळाडूवर होणारा अन्याय ते पिळू शकतील काय आणि ते असले उदयोन्मुख खेळाडू उद्या म्हणजे उद्या भविष्यात तयार होणार का याचा शासनाने विचार करून हा झालेला अन्याय आमच्या गावच्या खेळाडूवर झालेला अन्याय दूर व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो.